हॅलो मित्रांनो, कशा आहात? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फॅनच्या आतमध्ये काय असतं, रनिंग वायंडिंग आणि स्टार्टिंग वायंडिंग काय असते हे दाखवणार आहेत. मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की रनिंग वायंडिंग स्टार्टिंग वायंडिंग बद्दल उल्लेख काढला होता. ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्यांचं नेमकं काय काम असतं आणि ती कशी असते. चला तर पाहूया आपण ही पुढची व्हिडिओ. हॅलो मित्रांनो, हा सिलिंग फॅन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंडेन्सर कसा टेस्ट करायचा हे सांगितलेलं आहे. या कंडेन्सरची व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर वर आय बटन आहे, यावर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकतात. फॅन कसा सिलेक्ट करायचा ही पण व्हिडिओ तयार आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची पण लिंक आहे. त्याचप्रमाणे फॅनचं कनेक्शन असेंबल टू कनेक्शन, फॅन सप्लायपर्यंत कसं जोडायचं असेंबल करून व सप्लायला कसं जोडायचं याची पण व्हिडिओ अवेलेबल आहे माझ्या चॅनलवर. याचे तिन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. आज मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रनिंग वायंडिंग आणि स्टार्टिंग वायंडिंग के कंडेन्सरचं काम असतं. फक्त स्टार्टिंग वायंडिंगला धक्का द्यायचं काम असतं व बाकीचं रनिंग वायंडिंग करतो. तर तुम्हाला आज फॅनमध्ये आतल्या साईडला नेमकं काय काय प्रकार आहे ते आज मी तुम्हाला दाखवत आहे या व्हिडिओमध्ये. चला तर पाहूया आपण ही व्हिडिओ. हे 3 नट आहेत मित्रांनो. हे जे सेंटरला नट आहेत हे फॅनचे नट आहेत पात्यांचे. हे जे सेंटरला नट आहे ह्या सेंटर नट उघडायचे मित्रांनो, जेणेकरून हे तुमचं ओपन होईल. हे ओपन झालेलं आहे. आपला पूर्णपणे फॅन ओपन झालेला आहे मित्रांनो. हा खालचा बेस आहे. याच्यामध्ये हे सेंटरला एक बेरिंग असते. या बेरिंगमध्ये हा स्लॉट इथं फिक्स होतो, जेणेकरून फॅन पूर्णपणे स्मूथपणे फिरतो. ज्यावेळेस ही बेरिंग जॅम होती त्यावेळेस फॅनला थोडा धक्का मारायला लागतो, त्यावेळेस हा फॅन फिरतो. त्यामुळं कधी पण बेरिंग चेक करून घ्यायची मित्रांनो. दुसरा आहे प्रकार हा. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टार्टिंग वायंडिंग आणि रनिंग वायंडिंग हे जे 2 वायंडिंग असतात फॅनमध्ये, तर आज दाखवतो मित्रांनो. ही असती स्टार्टिंग वायंडिंग आणि ही असती रनिंग वायंडिंग. स्टार्टिंग वायंडिंगचं काम काय, फक्त फॅनला असं धक्का मारायचं आणि बाकीचं मग ही कट होती सर्किटमधनं आणि हिचं काम असतं मग फॅनला पूर्णपणे असं फिरवायचं. अशा 2 प्रकारे ह्या वायंडिंग असतात मित्रांनो. ह्या खूप केसासारख्या पूर्णपणे वायंडिंग आहेत मित्रांनो. आणि ह्या साईडला असं कनेक्शन केलेलं असतं. या ठिकाणी बघितलं, या साईडला पूर्णपणे कनेक्शन केलं. हा बेस असतो, हा आर्मेचर असतो. या आर्मेचर प्लस ही वायंडिंग म्हणजे आर्मेचर वायंडिंग असं म्हणतात मित्रांनो. आणि बाकीचं वरचं हे असतं, वरचा भाग आहे. कंडेन्सरचं काम फक्त एवढंच की ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला धक्का लावतो ते एकदा चालायला लागली ती स्मूथ एका माणसाने ढकलली किंवा ती चालू शकते. पण एखाद्या वेळेस स्थिर वस्तूला जेव्हा आपण धक्का मारतो त्यावेळेस खूप एनर्जीची गरज असते. ती एनर्जी आपला कंडेन्सर किंवा कॅपॅसिटर म्हणतात ह्या पुरवतो, जेणेकरून फॅनला असा एकदा धक्का बसला की फॅन फिरायला सुरुवात होतो मित्रांनो. थँक्यू मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच आहे मित्रांनो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंग वायंडिंग रनिंग वायंडिंग याबद्दल माहिती सांगितली होती. नेमका हा काय कॉन्सेप्ट असतो फॅनमध्ये हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळलं असेल. थँक्यू मित्रांनो. गुड डे. हॅलो मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल की फॅनमधलं स्टार्टिंग वायंडिंग व रनिंग वायंडिंग याचं काय काम असतं. त्यामुळं अशाच व्हिडिओ टेक्निकल गोष्टी शिकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. थँक्यू. गुड डे. टेक केअर अँड जय हिंद.